खराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। सातार्डा सावंतवाडी रस्त्यावर मळगाव येथील हॉटेल कोकण क्राउन नजीक बेवारस उभ्या असलेल्या 6 चाकी ट्रकमधील बेकायदेशीर दारू वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या पथकानं कारवाई करत तब्बल 38,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय। राज्य उत्पादन शुल्क खात्याचे जिल्हा अधीक्षक डॉक्टर BH तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली इन्सुली तपासणी नाक्याचे दुय्यम निरीक्षक PS रासकर यांनी केली आहे। या कारवाईत निरीक्षक SP मोहिते, अमित पाडाळकर, TB पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गोपाळ राणे, जवान संदीप कदम यांचा समावेश आहे। याबाबत सविस्तर माहिती अशी की पथकाला मळगाव येथे बेवारस ट्रक उभा असून त्यात गोवा बनावटीच्या दारूचा मोठ्या प्रमाणात साठा असल्याची माहिती मिळाली। पथकाने जाऊन पाहणी केली असता ट्रकच्या पाठीमागील हौद्याची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला। पथकानं 23,76,000 रुपये किमतीचे गोवा बनावटीच्या रॉयल क्वीन माल्ट बिस्किटच्या 750 मिली मापाच्या सीलबंद 7,200 बाटल्या भरलेले 600 कागदी पुट्ट्याचे खोके जप्त केले। तसंच 15 लाख रुपये किमतीचा ट्रक देखील जप्त केलाय। घटनास्थळी ट्रक चालक किंवा अन्य कोणीही आढळून न आल्यानं संशयित आरोपीला फरार घोषित करण्यात आले। अधिक तपास दुय्यम निरीक्षक PS रासकर करतायत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।